किल्ले तोरणा. इंग्रजी लेखक जेम्स डगलस ज्या वेळेला तोरणाच्या सफरीवरती आला होता त्यावेळेला त्यांनी या तोरणाबद्दल एक मत व्यक्त केलं होतं. जर का सिंहगड सिंहाची गुहा असेल तर किल्ले तोरणा हा गरुडाचे घरटे आहे, द ईगल्स नेस्ट. गरुडाच्या बसकणीसारखा असलेला हा किल्ला छत्रपतींनी वयाच्या 17व्या वर्षी जिंकला होता. आजही ज्या वेळेला आपण या किल्ल्यावरती येतो त्यावेळेला आत्तापर्यंतच्या सगळ्यात